नमस्कार भावांनो, माझं नाव कृष्णा पुजारी. स्वागत करतो मी तुमच्या लाडक्या भावाच्या YouTube चॅनलवर, ज्याचे नाव आहे कृष्णा ग्राफिक्स. तर भावांनो, आजचा व्हिडिओ हा रामनवमी निमित्त एकदम कडक असा बॅनर एडिटिंगवर बनवलेला आहे. तर भावांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका व तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण रोज आपले नवीन नवीन असे व्हिडिओ येत राहतात. आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है. हाँ, है. दबा दिया. आगे बोलो. अभी मजा आएगा ना भिड़ो. तर भावांनो, PLPच्या लिंकच्या जागी व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला PLPची लिंक मिळून जाईल. रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं, सुके.